नमस्कार. आज मी केलं आहे आमच्याकडे उपवासात केली जाणारी कच्च्या केळ्याची भाजी. आज बाजारात गेलं आहे, मस्तपैकी ताजी आणि मोठी अशी केळी दिसली, ती घेऊन इलं आहे. केळ्याची भाजी एकदम भारी लागता. सगळ्यात आधी केळ्याची साला काढून धुवून घेतलं आहे. मग हे बटाट्याचे फोडी करतात तसे मध्यम आकाराचे फोडी करून घेतले. काळे पडताने म्हणून सोमते पाण्यात टाकलं आहे. गॅसवर कढई ठेवून त्याच्यात तेल घातले. तेल गरम झाल्यावर जरासा जिरा आणि 2 बारीक कापून घेतलेले तिखट मिरचे टाकले. मिरचे चांगले भाजून झाल्यावर कापून घेतलेले केळ्याचे फोडी आणि चवीपुरता मीठ घालून तळापासून व्यवस्थित ढवळून घेतले. भाजी चांगली शिजाकऊ होई आणि गिजगिजीत होताने म्हणून पाव पेलो पाणी घातले आणि वरसून झाकण ठेवून झाकणावर पाणी घालून 10 मिनिटं बारीक गॅसवर शिजवून घेतले. अधीमधी भाजी ढवळूक होई. मग भाजी एकसारखी शिजता झाकण काढून ढवळून घेतले आणि गॅस मोठो करून वरसून ओला खोबरा घालून मिक्स करून घेतले. मस्तपैकी अशी कच्च्या केळ्याची भाजी तयार झाली. अगदी कमी साहित्यात आणि झटपट अशी ही भाजी तयार होते.